अहो अहो काय ग पाणी घेताय ना? मी आलेच हा चहा घेऊ. काय आजकाल ऑफिसमधून यायला तुम्हाला खूप उशीर होतो. अगं इतकी वर्ष झाली लग्नाला, आपली मुलगी लग्नाला आली तरी तुझा संशय जात नाही. आता कोण बघणार आहे तुमच्याकडे आणि संशय घ्यायला मला काही वेळ लागलाय? तशा अर्थानं नाही विचारत आहे मी, सांगा ना. तसं काही नाही ग सांगण्यासारखं. आता रिटायर्ड व्हायची वेळ आली आणि आम्हा सगळ्या मित्रांना जाणवलं अख्खं आयुष्य पैसे मिळवण्यात आणि कसं बसं भागवत संसार करण्यात गेलं. समाजासाठी आपल्याला काहीही करता आलं नाही. अहो मनात आणलं तरी आपण काय करू शकणार आहोत? का मनात येणं महत्वाचं. बघ आम्ही ठरवलंय वाईट प्रथा बंद करण्यासाठी प्रयत्न करायचा. तुला माहितीये आमचा तो श्याम्या प्रधान गेल्या वर्षी त्याच्या लेकीचं लग्न झालं पण अजून पस्तावतोय. काही ना काही मागण्या सतत चालू आहेत. बाई ग काय होत असेल अशा आई बापांच आणि अजूनही अशा गोष्टी घडतायत या युगात सुद्धा? आम्ही अशा आई बापांसाठी काम करणार. त्यांना मनातलं जे बोलता येत नाही ते आम्ही त्यांच्या व्यायांशी बोलणार आणि हे सगळं कुठलीही अपेक्षा न ठेवता. अगं हे एक प्रकारचं समाजकार्यच ना. खरंय, निदान आपल्या लेकीला तरी चांगलं स्थळ मिळेल. आता तेवढीच एक इच्छा उरली. इतकी कंडम आहे की काय माझी लेक? अगं माझ्यावर गेली ती, माझंच रूप घेऊन जन्माला आली आहे. कबूल आहे, पण तुमचं नशीब घेऊन आली आहे का? नाहीतर माझ्या रूपानं तुमच्या नशिबी जसं सुख सुख आलं ना तसं तुमच्या जावयाच्या रूपानं येईल. हुशार आहात ना, हुशार आहात. स्वतःची स्तुती करायची एकही संधी सोडू नका. प्रसंग मोठा बाका आहे. रमेश हे सगळं तुझ्या आईला पटलं असतं ना बरं झालं असत. पण बाबा आईसारखी सगळ्यांची मतं असायला पाहिजेत का? अरे ते ठीक आहे रे बाबा, पण असं तिचं मत आहे त्याला आपण काय करणार? पण आता सरलाचा काय दोष आहे? हा सरला सरला नाही का तिचं नाव? सांगतो तिचा दोष काय आहे ते सांग. हुंडा द्यायचा नाही, थाटामाटात लग्न करायचं नाही, ही जी तिचे मत आहेत ना हा तिचा दोष आहे. पण त्याच्यावर काहीतरी उपाय सांग ना. उपाय? मला तरी काही उपाय दिसत नाही. रमेश तू हे लग्न करून घराची युद्धभूमी करतोयस मला स्पष्ट दिसतंय. तुझी ती सरला. हा सरला, तुझी ती सरला आणि आमची तारा दोघी मिळून घराचं वल्लभभाई पटेल स्टेडियम बनवणार आहे. आणि तेही साधं सुद्धा नाही, शनिवारचं वल्लभभाई पटेल स्टेडियम. अहो पण बाबा काय होणार आहे मलाही दिसतंय, पण त्याच्यावर काहीतरी उपाय सांगा ना. म्हणजे यातनं बाहेर कसं पडायचं? बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. बाहेर पडणं हाच मार्ग आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही दोघं मिळून पळून जा. आणि
आता काय ते पण मी सांगू. अरे पळून जाऊ, लग्न करा. पळून काय जा. आणि मग? आणि मग? आणि मग काय ते मला माहिती नाही. बाबा, कुठल्याही परिस्थितीत सरलाला आई सून म्हणून स्वीकारणार नाही. आणि निदान आता तरी दुसरीकडे कुठे जागा घेऊन राहणं मला नाही परवडणार. ठीक आहे, म्हणजे पुन्हा नव्यानं घरामध्ये युद्ध सुरू होणार. फादर, तुम्हाला एक सांगू, तुमची आयडिया अतिशय फालतू. तुम्ही जरा नव्याने विचार करा. नव्यानं विचार? हा येस. काय? तुझ्या आईला विचारला तर? नाही, हे नाही, काहीतरी दुसरा विचार केला पाहिजे. मी हुंडा घेणार. आता या वयात तुला कोण हुंडा देणार? फाजीलपणा करू नका. मी रमेश बद्दल बोलतीये. हा मग छान आहे, छान आहे. काय छान आहे? काय नाही, तू जे बोलते ते सगळे छान आहे. बाबा काय चालवलं काय तुम्ही हे? अरे मी कुठे काय चालवलंय? मी कधीतरी काहीतरी चालवतो का? काय ग सांगा, मी कधीतरी काहीतरी चालवतो? तुम्ही माझी बाजू घेण्याऐवजी आईच्या बाजूने काय बोलताय? तरुण वयात लग्न करताना तुम्हाला डोकं वापरायचं नसतं. बरं, डोकं वापरायचं नाही तर नाही, आई वडिलांचं तरी ऐकायचं ते पण नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. जरा कळेल असं बोलाल. नाही, माझ्या बाबतीत हे खरं आहे. काय खरे? लग्नाच्या बाबतीत तरुणपणात मी आई वडिलांचं ऐकलं नाही आणि डोकं तर बाजूला ठेवलं ग. काय हो, काय केलं नाही मी या घरासाठी? मी काय केलं नाही? तुमचं हे घर सांभाळलं. या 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 मुलाला लहानाचा मोठा केला. बघतोस काय? बरोबर आहे, बरोबर आहे, तुझं अगदी बरोबर आहे. रमेश, तू तुझ्या आईचं ऐकलंच पाहिजे. आय टेल यू, यू मस्ट फॉलो द इन्स्ट्रक्शन ऑफ युअर मदर. बाबा बाबा, इंग्रजी वाक्य बोलल्याने वाक्याचा अर्थ बदलत नाही. मी का म्हणून आईचं ऐकायचं? कुठल्या युगात वावरते ही? कलियुगात. हा कलियुग आहे बाबा, कलियुग. तो तुझा मित्र राजीव, त्याने नाही घेतला हुंडा. त्याला मुलीकडच्यांनी स्वखुशीने पैसे दिले, त्याने निर्लज्जासारखे मागितले नाहीत. नाही म्हणाले नाही ना, घेतले ना पैसे. आपण पण तुझ्यासाठी अशीच मुलगी शोधायची जे स्वखुशीने पैसे देतील. आपण फक्त नाही म्हणायचं नाही. असलं नाही जाणार, याला काय अर्थ आहे? अरे पण मी म्हणतो हा सगळा वाद आताच कशाला? औ, तू तुझं लग्न ठरवलंयस का? हा. काय म्हणालास? नाही काही नाही. नाही नाही ना, नाही ना. मग गप्प बसला, आता कशाला बोलतोय? काय हो? नाही, शपथ नाही. ऐ शपथ. हा बाबा, माझी वाट लावल तुम्ही? ओ तिच्या समोर तुम्ही काय वाटत? गप्प राहा, तू गप्प राहा, मी सगळं नीट करतो, तू गप्प राहा. मी काय म्हणतो? किती रुपये लावलेत रे तुझ्या आईनी तुझ्या डोक्यावर? अगं आईची अशी इच्छा आहे की? माहिती तिची इच्छा. ऐकून तर घे ना. काय लग्नाचा खर्च करून वर स्वखुशीने कॅश देतील त्या कुटुंबातली मुलगी सून म्हणून हवी आईला. तू काय ठरवलंयस? आता आईच्या शब्दाबाहेर आहे कमी. ए पण तुझ्या आई वडिलांना या अटी पाळायला जमतील ना? ए चेहऱ्यावर प्राइस टॅग लावून घे ना त्यापेक्षा. बोली लावणाऱ्यांसाठी सुविधा. सॉलिड आयडिया, सॉलिड आयडिया. असू नकोस. मी गंमत करत नाहीये. अरे चहा. hmm.
या मुलांच्या डोक्यात काय एक एक खूळ भरलेलं असते कोणास ठोक. आई वडिलांनी काय भल्याचं सांगितलेलं कळतच नाहीये ना. हो ना. हो ना काय हो ना. अगं मग काय म्हणू. त्यांना वाटतं आपले आई वडील त्यांचं आयुष्य बरबादच करताय. कधी कधी ते खरंच असतं म्हणा. काय म्हणाला तुम्ही. काही नाही काही नाही. तू म्हणतेस ना ते अगदी बरोबर आहे. अहो असं काय करता. आपली उषा नाही का बघा कशी सुखी झाली ते. मी म्हणते का सुखी झाली आपली उषा. अहो ऐकला का. का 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 सुखी झाली उषा. अहो असं काय करता. आपण एवढा मोठा हुंडा नाही का दिला. शिवाय जावई बापूचा मानपान त्यांना भेटी आहेर शिवाय भर पैसे दिले म्हणून. अगं मग त्याचं काय. त्याचं काय. त्यामुळे तिच्या सासूबाईंची माझ्यासमोर तोंड वर करून बोलायची हिंमत नाहीये. तशी तुझ्या समोर बोलायची माझी पण हिंमत नाही म्हणा. काय बोललात तुम्ही. काय नाही काय नाही. तुझं सगळं बरोबर आहे ग. पण रमेशला कसं सांगणार. आता तो पडला तरुण रक्ताचा. तो ऐकणार आहे का माझं. म्हणजे आपलं आपलं. आपण असं करूया का. कसं. रमेशला समजावण्याची जबाबदारी तुमची. माझी. मग तू काय करणार. मी. माझी बहीण आहे ना सीमा. तिने आणलेलं एक स्थळ आहे राधिका. खूप छान मुलगी आहे हो. तिचे आई वडील सगळा लग्नाचा खर्च करायला तयार आहेत. शिवाय वरतून हुंडा द्यायला तयार आहे. हे बघा रमेशला तुम्ही समजावा. अहो असं काय करता. उषाच्या लग्नात केलेला खर्च तर निघून नको यायला. ठीक आहे बघतो. बघतो काय. म्हणजे मी बोलतो का त्याच्याशी. पण तुला माहिती आहे ना या तरुण रक्ताच्या मुलांचं काही खरं नसतं. आता सांगतील एक नंतर करतील दुसरंच. हे बघ तुझ्या आईच्या अपेक्षा पूर्ण करायची माझ्या आई वडिलांची ऐपत असती ना तरी मी त्यांना त्या पूर्ण करू दिल्या नसत्या. असं काय करते. करते तुझी जो करते. मी या विनोद करायच्या गोष्टी नाहीत. तू चिडलीस की कशी दिसते मला बघायचंय म्हणून. मी आईची समजू घालायचा प्रयत्न करतोय पण आता ते जुने विचार आहे. थोडं कन्व्हिन्स व्हायला वेळ लागेल पण होईल. आणि तिने नाही मानलं तर. सांग ना. तिने नाही मानलं तर आपलं लग्न होणार नाही. असं कसं होईल. हे बघ असला विचारही मनात आणायचा नाही. बोलून ना तिच्याशी. मन वळवीन मी तिचं. ये रमेश. अरे किती भटकत असतोस दिवसभर. हा उन्हातानात असं भटकून ये बा कसा घामाघूम झालाय. दमलास ना तू. बर तिकडे बस खाली बस बस. हा भूक लागली ना. लागली ना भूक. मी खायला आणते तुझ्यासाठी काहीतरी. बस बाबा. हा अचानक असा मे आय हेल्प यू अप्रोच कसं काय. मिस्टर नारायणराव माझ्या पश्चात घरात काय शिजत आहे. पोहे. तुझ्यासाठी घरामध्ये पोहे शिजत आहेत. अहो बाबा विनोद कसले करताय. मी जरा सिरियसली विचारतोय. अहो असं प्रेम जिव्हाळा आपुलकी माया शांती श्रद्धा सबुरी असं पावित्र्य असं कसं काय. हा आपल्याला अशी आई पाहिजे सवय आहे. अरे बाबा प्रेम हे असंच असतं. हे प्रेम आहे. हो मला स्वतःच्या जागी हलालच्या बकऱ्याचा भास होतोय. ज्याला खाऊपिऊ घालून कापायला नेतात ना तसं. तुला खरं सांगू. काय. जवळजवळ तसंच आहे. म्हटलंच मला. अरे तुझ्या सीमा मावशीनं तुझ्यासाठी स्थळ आणलंय. अच्छा म्हणजे मामला असा आहे काय. आणि त्या मुलीशी तू लग्न करावं अशी तुझ्या आईची इच्छा आहे. काहीतरी काय बोलतोय. हे शक्य नाही. मी नाही. अरे तुला सांगितलं ना अशी तुझ्या आईची इच्छा आहे. अरे पण म्हणजे हे आईने काय चालवलं काय असं. हे मी मला नाही. आई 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 आई. अरे का ओरडला सोडा. पोहे झाले. पोहे का म्हणते. आई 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 आई. बाबा म्हणत होते सीमा मावशी काय कुठलं स्थळ कोण काय. अरे स्थळ आणलंय रे. पण हे बघ आम्ही कुठली गोष्ट तुझ्या लादणार नाही. अरे असं काय करतोस. तुझ्या मनात जर कोणी मुलगी असेल ना तर सांगून टाक. शेवटी तुला आयुष्य काढायचं की नाही तिच्या बरोबर. जसं मी हिच्या बरोबर काढलं की नाही. गप्पराव
मी त्याशी बोलतीये ना. बोल बोल, मन मोकळं कर. काय आहे आई? आई आई. अरे बोल ना, बोल ना बाळा. भूक लागलेली दिसते. गबरा, तू सुद्धा माझ्यासारखाच निघाला रे. माझ्या लग्नासाठी ही हुंड्याची थेर करायचं अजिबात कारण नाही. अगं पण हा नाही तर दुसरा कुठलाही मुलगा असला ना तरी हुंडा हा द्यायलाच पाहिजे, मानपान करायलाच पाहिजे. नाही करायचा. अगं मुलीचे आई वडील असं नाही म्हणू शकत, जुने रीतीरिवाज असतात. ते जुने झालेत हो अण्णा, लग्न ही दोन माणसांमधली व्यक्तिगत गोष्ट आहे, इतरांचा संबंध काय त्याच्याशी? असं नाहीये, लग्न म्हणजे दोन कुटुंबातला संबंध वाढवणाराही असत. तुला नाही कळायचं ते अण्णा, तुम्ही या मानपानाला उगाच अति महत्व देताय. माझं आणि रमेशचं सुद्धा हेच मत आहे. हे बघ, तू यात पडूच नकोस ना, तू आपली लग्नाला उभी राहा बघू कशी. बाकी काय करायचं ना ते आमचं आम्ही बघू. तुम्ही असं काही केल्याचं मला कळलं जरी ना तरी मी लग्नालाच उभी राहणार नाही कशी. मी हरलो बघा या पोरी पुढे. खरंच सरला, तुझ्याशी वाद घालायला आता माझ्याकडे मुद्देच नाहीयेत. तुम्ही जरा समजावा तिला. हे बघ सरला, रमेशच्या आई वडिलांची अगं आम्ही नाही भांडू शकत. अण्णा काय म्हणताय, तू शांत डोक्याने जरा ऐकून तरी घे. म्हणजे तुम्ही माझं ऐकणार नाही तर? नाही. तुम्ही तुमच्या मुलीच्या बाजूने उभं राहणार नाही? नाही. पण जर मी आणि रमेशने या प्रथेविरुद्धच उभं राहायचं ठरवलंय तर तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? सरला, अगं तुझ्या सासरी तू सुखाने नांदलेलं पाहायचंय का आम्हाला? माई, तुला आता नाही कळायचं ते. अगं तुझी मुलं होतील ना तुझ्या एवढी, तेव्हा कळेल तुला आम्हाला काय म्हणायचं होतं ते. मी हुंडा घेणार. ए, चेहऱ्यावर प्राइस टॅग लावून घे ना त्यापेक्षा. बोली लावणाऱ्यांसाठी सुविधा. आपण पण तुझ्यासाठी अशीच मुलगी शोधायची जे स्वखुशीने पैसे देतील. आपण फक्त नाही म्हणायचं ना. तुझ्या आईच्या अपेक्षा पूर्ण करायची माझ्या आई वडिलांची ऐपत असती ना तरी मी त्यांना त्या पूर्ण करू दिल्या नसत्या. रमेश, तू हे लग्न करून घराची युद्धभूमी करतोयस. मी हुंडा घेणार. काय काय बोलतो? काय म्हणायचं पण तू ऐकून तर घे. तू काय? अरे तुझ्या बोलण्यात काही तथ्यच नाही. अरे तथ्य असं काय म्हणते तू? हे बघ, तुला कळलं का मी काय म्हटलं? 10 वेळा मी सांगतो, तुला इथे राहायला काय प्रॉब्लेम? आता मी कुठून आणू? आजी सगळे कुटुंबाने सगळे इथे कुठे वाटेल ना? मला कशाला सांगतोस तू? अरे अरे थांब, तू असं काय करते? काय झालं? तू नीट ऐकतं मस काय म्हणणं? काय ऐकण्यासारखं राहिलंय काय? आता 1,00,000 रुपये तयार ठेव असं सांगण्यापेक्षा माझं प्रेम नाही तुझ्यावर असं सांगितलं असतं तरी चाललं असतं. हे बघ, तू असा त्रागा करू नकोस. तुला कुठल्याही परिस्थितीत 1,00,000 रुपये तयार ठेवायला लागतील. मला मला म्हणजे तुझ्या माईंना ते कोण वडील अण्णा त्यांना. मी जाऊ. कुठे जाते? जाऊ जाऊ जाऊ, कुठे जातेस कुठे? हा जर माझा ऐक ना. एक शब्द बोलू नकोस. तू माझं ऐकणारच की नाही? हा माझं डोकंच फिरवायचं फक्त. अरे मी डोकं फिरवते तुझं? बघते काय? ऐसे तो नहीं देखो कि हमको नशा. गाणं नको म्हणूस रे. गाणं म्हणू नको. बोल. खूबसूरत सी. अरे बोल बोल रे बाबा बोल. काय म्हणायचंय तुला? काय झालं? काय काय झालं? तुझं कान दे. काहीतरीच काय? खरंच विश्वास आहे माझ्यावर आता? अरे पण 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 मी काय नाही पण मी काय नाही. बर, आता ते 1,00,000 रुपयाचं नक्की ना? हा पक्का. हो चल.